थंडीच्या दिवसांमध्ये कमजोरी, थकवा तसेच हाडांच्या दुखण्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे पारंपरिक थंडीचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत। वेलकम टू माय चॅनल कीर्ती स्मार्ट किचन। आज आपण थंडीचे पारंपरिक लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत। चला तर मग हे थंडीचे लाडू कसे बनवायचे ते बघूया। सगळ्यात अगोदर मी या लाडूसाठी लागणारी खारीक खोबऱ्याची पावडर बनवून घेणार आहे। तर त्यासाठी इथे मी 1.5 किलो इतकी खारीक घेतलेली आहे। इथे मी अर्धा किलोचे 3 पॅक घेतलेले आहे। आता ह्या सगळ्या खारीक मी काढून घेतल्या आणि स्वच्छ एका कपड्याने पुसून घेतलेले आहे, म्हणजे जो या खारीकला डस्ट लागलेला असेल तो पूर्णपणे निघून जातो। आता इथे मी हा एक लोखंडी खल आणि बत्ता घेतलेला आहे आणि अशा प्रकारे एक सुती कपडा पसरवून घेतलेला आहे। आता या खलाला पालथा ठेवून यावर एक खारीक ठेवून बत्ताच्या सहाय्याने आपल्याला या सगळ्या खारीक फोडून घ्यायच्या आहे। आणि खारीक फोडून घेतल्यानंतर या सगळ्या खारकांमधल्या बिया काढून घ्यायच्या आहे। तर अशा प्रकारे इथे मी या खारीकची बी काढून घेतली। अशाच प्रकारे सगळ्या खारीक फोडून आपल्याला या खारकांच्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहे। थंडीत बनवले जाणारे अगदी पारंपरिक असे हे खारीक खोबऱ्याचे थंडीचे लाडू आहे। तर बघा इथे मी अशा प्रकारे बिया काढून घेतलेल्या आहे। आता या सगळ्या खारकांच्या मी बिया काढून घेतलेल्या आहे। आता इथे मी 1.5 किलो खारीकसाठी 300 ग्रॅम इतकं खोबरं घेतलेलं आहे। हे खोबरं सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचं आहे, पातळ असे याचे काप करून घ्यायचे आहे। तर इथे मी अशा प्रकारे या खोबऱ्याचे सुद्धा पातळसर असे काप करून घेतलेले आहे। या मिक्सिंग बाउलमध्ये मी 3 वाट्या मूग डाळ घेतलेली आहे। या वाटीने 3 वाट्या मूग डाळ मी इथे घेतलेली आहे। आता ही मूग डाळ आपल्याला एका सुती कापडावर ठेवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे, म्हणजे मूग डाळीला लागलेली जी पॉलिश आहे ती निघून जाईल। आणि ही स्वच्छ अशी मूग डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे। तर बघा आता ही मूग डाळ व्यवस्थित मी या सुती कापडाने पुसून घेतलेली आहे। आता परत ही मूग डाळ या मिक्सिंग बाउलमध्ये घालायची आणि आता इथे मी 1 वाटी उडीद डाळ घेतली। ज्या वाटीने मूग डाळ घेतली त्याच वाटीने उडीद डाळ घेतली। आता या उडीद डाळला सुद्धा या सुती कापडाने स्वच्छ अशी आपल्याला पुसून घ्यायची आहे, म्हणजे या उडीद डाळची सुद्धा पॉलिश निघून जाईल आणि ही डाळ सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे। तर बघा आता ही उडीद डाळ सुद्धा व्यवस्थित पुसून झालेली आहे। आता ही सुद्धा या एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि या दोन्ही डाळ आपल्याला भाजून घ्यायच्या आहे। तर इथे मी एक कढई घेतली आणि या कढईमध्ये मूग डाळ व्यवस्थित मंद आचेवर खमंग वास येऊपर्यंत भाजून घ्यायची आहे। 5 ते 6 मिनिटं या मूग डाळीला मंद आचेवर भाजून घ्यायचं, म्हणजेच 5 ते 6 मिनिटं भाजल्यानंतर या मूग डाळीला खमंग असा वास येतो। तर इथे तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटं झालेले आहे आणि आपली छान अशी ही मूग डाळ भाजून झालेली आहे। आता ही डाळ एका प्लेटमध्ये काढून गार करून घ्यायची आणि याच कढईमध्ये उडीद डाळ सुद्धा मूग डाळीप्रमाणेच भाजून घ्यायची। ही उडीद डाळ सुद्धा मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे। 3 ते 4 मिनिटं ही उडीद डाळ मंद आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायची। 3 ते 4 मिनिटं झालेले आहे आणि ही उडीद डाळ सुद्धा व्यवस्थित भाजून झालेली आहे आणि या डाळीला छान असा खमंग वासही यायला लागलेला आहे। आता ही उडीद डाळ सुद्धा एका बाउलमध्ये काढून गार करून घ्यायची। आता ही मूग डाळ गार झालेली आहे आणि ही उडीद डाळ सुद्धा गार झालेली आहे। आता या दोन्ही डाळी एकत्र करून घ्यायच्या आणि या डाळी एकत्र करून घेतल्यानंतर तुम्ही या डाळीला गिरणीवरून लावून आणू शकता किंवा मिक्सरमध्ये सुद्धा ग्राइंड करू शकता। तर बघा आता या डाळीचा अशा प्रकारे
पीठ तयार करून घेतलेलं आहे। हे पीठ मी गिरणीवरून लावून आणलेलं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा लावू शकता। आणि खारीक खोबरं एकत्र दळून याची पावडर करून आणलेली आहे, तर ही सुद्धा गिरणीमधून दळून आणलेली आहे, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा लावू शकता। आता इथे मी अर्धी वाटी डिंक घेतला, अर्धी वाटी बदाम घेतली आणि अर्धी वाटी गोडांबी घेतली। तर ही गोडांबी तुम्हाला किराणा दुकानात किंवा जिथे आयुर्वेदिक वस्तू मिळतात त्या दुकानात सुद्धा मिळेल। आता हा डिंक मी सगळ्यात अगोदर मिक्सरला लावून घेणार आहे। डिंक मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहे। तर बघा, आता अशा प्रकारे मी हा डिंक मिक्सरला लावून घेतलेला आहे आणि याची दाटसर अशी कोर्स पावडर तयार करून घेतलेली आहे। ही डिंकाची पावडर या बाउलमध्ये काढून घ्यायची आणि याच जारमध्ये अर्धी वाटी गोडांबी आणि अर्धी वाटी बदाम घालून कोर्स पावडर तयार करून घ्यायची। तर या बदाम आणि गोडांबीला खूप बारीक पावडर करायची अजिबात गरज नाही, तर याची सुद्धा आपल्याला दाटसर अशी कोर्स पावडर तयार करून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही बघू शकता, ही अशा प्रकारची कोर्स पावडर करून एका बाउलमध्ये काढायची। आता लाडू बनवण्यासाठी इथे मी एक जाड बुडाची कढई घेतली आणि या जाड बुडाच्या कढईमध्ये 2 बाउल इतकं मूग डाळ आणि उडीद डाळीचं पीठ घातलं। गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि या पिठाला 2 ते 3 मिनिटं अगोदर ड्राय रोस्ट करून घ्यायचं। 2 ते 3 मिनिटं झालेले आहे। आता यात तूप घालायचं। तर बघा, आता इथे मी साधारणतः 300 ग्रॅम इतकं तूप घेतलेलं आहे। तुपाचे प्रमाण तुम्ही थोडे कमी जास्त सुद्धा घेऊ शकता। आता हे तूप या पिठामध्ये एकत्र करून घ्यायचं आणि मंद आचेवरच हे पीठ या तुपामध्ये एकत्र करून खमंग वास येऊपर्यंत परतून घ्यायचं। तूप घातल्यानंतर या पिठाला मंद आचेवरच साधारणतः 10 मिनिटं परतून घ्यायचं आणि छान असा खमंग वास येऊपर्यंत या पिठाला या तुपामध्ये परतून घ्यायचं। साधारणतः 10 मिनिटं लागतात आणि 10 मिनिटानंतर या पिठाला छान असा खमंग वास येऊ लागलेला आहे। आता यात जी डिंकाची कोर्स पावडर बनवून घेतली ती घालायची। गॅस मंद आचेवरच ठेवायचा आणि ही डिंकाची पावडर यात घालायची, म्हणजे व्यवस्थित फ्राय होईल। अशा प्रकारे दाटसर अशी कोर्स पावडर बनवून घेतल्याने डिंक या पिठामध्ये व्यवस्थित फ्राय होतो आणि फुलतोही छान आणि कच्चा राहण्याचे चान्सेस पण कमी असतात आणि दाताखाली तर अजिबात येत नाही। त्यामुळे इथे मी अशा प्रकारची कोर्स पावडर या डिंकाची बनवून घेतलेली आहे। ही कोर्स पावडर आपल्याला या पिठासोबतच तुपामध्ये फ्राय करून घ्यायची। तर इथे तुम्ही बघू शकता, ही जी डिंकाची कोर्स पावडर आहे ती छान अशी इथे फुललेली आहे। अशा प्रकारची ही डिंकाची कोर्स पावडर करून घेतल्याने डिंक फुलतो छान आणि दाताखाली येत नाही। त्यामुळे अशा प्रकारे शक्यतो डिंक बारीकच करून घ्या। आता या मिश्रणात डिंक छान असा फुललेला आहे आणि व्यवस्थित फ्राय सुद्धा झालेला आहे। आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण गार करण्यासाठी ठेवायचं। हे सगळं मिश्रण मी या परातीत गार करण्यासाठी ठेवणार आहे। या मिश्रणाला पूर्णपणे गार करून घ्यायचं। हे मिश्रण अशा प्रकारे या परातमध्ये पसरवून घेतल्याने गार लवकर होईल। आता हे सगळं मिश्रण गार झालेलं आहे आणि आता इथे मी जी खारीक खोबऱ्याची पावडर आहे ती घातली। तर इथे ज्या बाउलने सगळं साहित्य घेतलं त्याच बाउलने मी 3 बाउल इतकी खारीक खोबऱ्याची पावडर घालणार आहे। खारीक खोबऱ्याच्या पावडरचे प्रमाण तुम्ही यापेक्षा जास्त सुद्धा घेऊ शकता किंवा यापेक्षा थोडंसं कमी सुद्धा घेऊ शकता। आता इथे मी जी गोडंबी आणि बदाम मिक्सरला लावून घेतली त्याची पावडर घातली। 2 टेबलस्पून मी सराटा पावडर घेतली। ही सराटा पावडर जिथे आयुर्वेदिक वस्तू मिळतात त्या दुकानात मिळते आणि पुण्यातल्या लोकांसाठी एक महत्त्वाचं म्हणजे ही पुण्यात नानापेठमध्ये मिळते। त्याचबरोबर इथे मी 1 टेबलस्पून इतकी सुंठ पावडर घेतलेली आहे। तर ही सुंठ पावडर मी घरीच तयार केलेली आहे। त्याचबरोबर 1 टेबलस्पून इतकी वेलची पूड घेतली। सुंठ पावडर
आणि वेलची पूड तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता। त्याचबरोबर इथे मी पिठी साखर घालत आहे, तर इथे 1 बाऊल इतकी मी पिठी साखर घेतली। हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं। पिठी साखरऐवजी तुम्ही यात गूळसुद्धा घालू शकता। हे सगळं साहित्य आपल्याला अगोदर स्पॅच्युलाच्या सहाय्याने एकत्र करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताने सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं। यात तुम्ही काजूसुद्धा कोर्स पावडर करून घालू शकता। आवडत असल्यास तुम्ही काजूची सुद्धा कोर्स पावडर करून यात मिश्रणात घातली तरी चालेल। आता हे सगळं साहित्य एकत्र करून झालेलं आहे आणि यात साखरेचे प्रमाण कमी वाटते, त्यामुळे परत इथे मी 1 बाऊल इतकी साखर घेतली आणि त्यातली अर्धा बाऊल इतकी ही पिठी साखर यात परत घातली आणि पिठी साखर घातल्यानंतर परत हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं। साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। पिठी साखर घालून घेतल्यानंतर परत हे साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे। आता याचे लाडू वळून घेऊया। लाडूचा आकार तुम्ही छोटा मोठा तुमच्या आवडीनुसार बनवू शकता। हा एक लाडू वळून झालेला आहे। अशाच प्रकारे सगळे लाडू वळून घ्यायचे। हे सगळे लाडू वळून झालेले आहे। हाडांची बळकटी, सांधेदुखी, कमजोरी तसेच थकवा येणे यासाठी अतिशय उपयुक्त असे हे पारंपरिक थंडीचे खारीक खोबऱ्याचे लाडू आहेत। या लाडूला तुम्ही नाश्त्यासोबत रोज 1 लाडू खाऊ शकता। शक्यतो हा लाडू खाल्ल्यावर पाणी पिऊ नका। आता यामध्ये मी खारीक खोबऱ्याची पावडर कशी बनवायची आणि मूग डाळ आणि उडीद डाळीचे प्रमाण किती घ्यायचे याची संपूर्ण माहिती दिलेली आहे। रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। पुन्हा एकदा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।